नमस्कार, शालिनी प्लस बातमीपत्रात मी सुनील आपलं स्वागत करतो. बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात हेडलाईन्स. मुंबईतल्या धोकादायक जाहिरात फलकांचा मुद्दा ऐरणीवर, हजारोंच्या संख्येत अनधिकृत जाहिरात फलक असल्याची माहिती आली समोर. राष्ट्रवादीचं ऑफिस कुठे, उदयनराजेंना माहिती नाही, बैठकीनंतर उदयनराजेंची एंट्री. पुन्हा एकदा पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, नागरिकांमधून तीव्र नाराजी. मोदी म्हणतात देश विदेशातील गुंतवणूकदारांसाठी सर्वोत्तम संधी हीच, ज्येष्ठमुळे देशात सर्वात मोठा टॅक्स रिफॉर्म शक्य. आणि सायकलीचं पुणे अभियानात मान्यवरांचा मोठा सहभाग. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुण्यात जाहिरात फलकाचा सांगाडा कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती मुंबईतल्या धोकादायक जाहिरात फलकांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. मुंबई महापालिकेच्या माहितीनुसार संपूर्ण मुंबईत केवळ 1,310 अधिकृत जाहिरात फलक आहेत. प्रत्यक्षात मात्र मुंबईत हजारोंच्या संख्येने अनधिकृत जाहिरात फलक आहेत. मुंबई महापालिकेच्या माहितीनुसार संपूर्ण मुंबईत केवळ 1,310 अधिकृत जाहिरात फलक आहेत. प्रत्यक्षात मात्र मुंबईतील हजारोंच्या संख्येने अनधिकृत जाहिरात फलक आहेत. पालिकेने गेल्या वर्षात 7,110 अनधिकृत जाहिरात फलकांवरती कारवाई केली आहे. यामध्ये सर्वात जास्त 3,236 जाहिरात फलक हे राजकीय पक्षांचे आहेत. जाहिरात फलकांचा आकार हा पालिका आणि रेल्वे प्रशासनातील वादाचा मुद्दा आहे. नियमानुसार 30x10 ते जास्तीत जास्त 40x40 इतक्या आकारमाना इतके जाहिरात फलक लावता येतात. संरचनात्मक लेखापरीक्षण करून त्याचा अहवाल पालिकेने देणं आवश्यक असतं. मात्र रेल्वे प्रशासनाला ही नियमावली लागूच होत नाही. रेल्वे प्रशासनाच्या अधिकार क्षेत्रात 150x100 एवढी मोठे जाहिरात फलक आढळतात. नियमापेक्षा मोठ्या आकारमानाचे जाहिरात फलक मुंबईतील पश्चिम द्रुतगती मार्गावरती तसेच पेडर रोडसह मुख्य रस्त्यांवरती आढळतात. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, मुंबई. राष्ट्रवादीच्या मुंबईतील कार्यालयाचा पत्ता माहीत नसल्यामुळे साताऱ्याचे खासदार उदयनराजे आढावा बैठकीला उशिराने पोहोचले. मात्र वाहतूक कोंडीमुळे आपल्याला उशीर झाल्याचं उदयनराजेंनी म्हटलंय. उदयनराजे यांचे समर्थक राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आधीच पोहोचले. मात्र उदयनराजेंना ऑफिस कुठे आहे हेच माहीत नसल्यामुळे त्यांना पत्ता शोधण्यात वेळ गेला. कार्यकर्ते उदयनराजेंना फोनवरून मार्गदर्शक करत होते. कुठल्या सिग्नलला कुठे वळावं याविषयी कार्यकर्त्यांकडून सूचना दिल्या जात होत्या. बैठकीत एका गटाने उदयनराजे यांना उमेदवारी देण्याची मागणी केली, तर दुसऱ्या गटाने उदयनराजेंना विरोध केला. रामराजे निंबाळकर किंवा दुसरा उमेदवार देण्याची मागणी बैठकीत करण्यात आली. बैठकीत काय झालं याबाबत मी फोनवरून माहिती घेतली. मला विरोध झाला तरी माझ्यावरती प्रेम करणाऱ्या व्यक्तींची संख्या जास्त आहे, अनेकांचा मला पाठिंबा आहे, अशी कोपरखळी उदयनराजेंनी लगावली. साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढण्यास मी इच्छुक आहे, मात्र पवारसाहेब अंतिम निर्णय घेतील, असंही उदयनराजे म्हणाले. पवारसाहेबांनी मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. साहेब जो निर्णय घेतील तो मान्य असेल. जसे पवारसाहेबांचे अन्य पक्षात मित्र आहेत तसेच अन्य पक्षातही माझे मित्र आहेत, असं सूचक वक्तव्य उदयनराजेंनी केलं. गेले काही दिवस सातारा मतदारसंघ चर्चेत आहे. खासदार उदयनराजे यांच्याविरोधात पक्षात नाराजीचा सूर आहे. साताऱ्याला नवीन उमेदवाराबाबत चाचपणी सुरू असल्याची चर्चा काही दिवसांपूर्वी होती. मात्र शरद पवारांनी या बातमीचं खंडन केलं होतं. साताऱ्यातून माजी सनदी अधिकारी श्रीनिवास पाटील यांचं नाव चर्चेत आहे. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, मुंबई. केंद्र आणि राज्य सरकारने पेट्रोल आणि डिझेलवरती कर कपात करून नागरिकांना दिलासा दिला असला तरी दुसऱ्या बाजूला पेट्रोल आणि डिझेलची दरवाढ कायमच आहे. पेट्रोलच्या दरात 14 पैशांनी वाढ झाली आहे तर डिझेल 31 पैशांनी महागला आहे. मुंबईत प्रतिलिटर पेट्रोलचे दर 87.29 रुपये आहे तर डिझेल 77.06 रुपये आहे. बहुसंख्य पेट्रोल पंपांना अपग्रेड करण्याची गरज नाही आहे, पण जुन्या पेट्रोल पंपांवरती केवळ 2 आकड्यातल्या किमती दिसत आहेत. येत्या दिवसात जर पेट्रोलच्या किमतीत आणखीन 10 रुपयांनी वाढ झाली तर जुन्या डिस्पेन्सर्सवाल्या पंपांना अडचण होऊ शकते.
पण सध्या तरी पेट्रोल कंपन्यांना दरवाढ 100% पोहोचण्याची शक्यता वाटत नाही. या पेट्रोल दरवाढीमुळे विमानाच्या इंधनाचे दरही वाढले आहेत. या इंधन दरवाढीचा फटका हा विमान प्रवासावर देखील होऊ शकतो. आता विमानाचं इंधन 2,650 रुपये प्रति किलो लिटरला विकलं जात आहे. ATF अंतर्गत करण्यात आलं आहे, म्हणजेच विमान कंपन्या त्यांच्या तिकीट दरामध्ये वाढ करू शकणार आहेत. यामुळे विमान प्रवास महागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, मुंबई. देश विदेशातील गुंतवणूकदारांसाठी गुंतवणुकीची ही सर्वोत्तम संधी असल्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते देहरादून येथे आयोजित उत्तराखंड गुंतवणूक संमेलनात बोलत होते. उत्तराखंडची राजधानी देहरादून मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उत्तराखंड गुंतवणूक संमेलनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपले पाठ थोपटून घेत, आम्ही टॅक्स सिस्टीममध्ये सुधारणा केल्यात. या नव्या सिस्टीममध्ये कारभार जास्त पारदर्शी आणि सुलभ करण्यावरती काम सुरू आहे. देश विदेशातील गुंतवणूकदारांसाठी भारतात सर्वोत्तम वातावरण आहे, त्यामुळे गुंतवणुकीची ही योग्य संधी आहे, असं त्यांनी म्हटलंय. देशात बँकिंग सिस्टीम आणखीन मजबूत केल्याने व्यापाऱ्यांसाठी चांगलं वातावरण देशात तयार झालंय. आयुष्यमान भारत योजनेमुळे मेडिकल क्षेत्रातही गुंतवणुकीच्या संधी निर्माण झाल्यात. या योजनेमध्ये Type 2 आणि Type 3 या शहरात हॉस्पिटल बनवले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या म्हणण्यानुसार 10,000 जास्त कायद्यांमध्ये बदल करण्यात आलेत, तर 1,400 जास्त कायदे संपवण्यात आलेत. हे कायदे इंग्रजांच्या काळापासून बनवण्यात आले होते, मात्र आजच्या काळात ते निकामी होते. GST सिस्टीम ही सरकारसाठी एक मोठा निर्णय आहे. या सिस्टीममुळे देशात सर्वात मोठा टॅक्स रिफॉर्म शक्य झाला आहे. देशात इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वेगाने सुधारणा होत आहे. दररोज 27 किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती होते. वेगवेगळ्या शहरात मेट्रोचा विस्तार सुरू आहे. देशातील 400 रेल्वे स्टेशन अत्याधुनिक बनवणं सुरू आहे. त्यामुळे भारतात गुंतवणूकदारांसाठी ही फायदेशीर संधी ठरू शकते, असंही मोदींनी सुचवलंय. इसमें 42 अंकों का सुधार किया है. उस सुधार की प्रक्रिया में हमने 1400 से ज्यादा कानून खत्म किए हैं. इसके अलावा भारत में टैक्स व्यवस्था में भी बहुत सुधार किए गए हैं. टैक्स से जुड़े मामलों के समाधान को और पारदर्शी और तेज करने का प्रयास किया जा रहा है. इंसॉल्वेंसी और बैंकरप्सी कोर्ट से आज कारोबार आसान हुआ है. बैंकिंग सिस्टम को भी ताकत मिली है. GST के तौर पर भारत ने स्वतंत्रता के बाद सबसे बड़ा टैक्स रिफॉर्म किया है. GST ने देश को सिंगल मार्केट में बदल दिया है और टैक्स बेस बढ़ाने में भी बहुत बड़ी मदद की है. हमारा इंफ्रास्ट्रक्चर सेक्टर भी रिकॉर्ड गति से आगे बढ़ रहा है. पिछले वर्ष ही भारत में करीब करीब 10,000 किलोमीटर नेशनल हाईवे का निर्माण हुआ है. यानी करीब करीब 27 किलोमीटर डेली निर्माण की गति से काम हुआ है. ये पहले की सरकारों की तुलना में डबल है. रेलवे लाइन के निर्माण में भी दोगुनी गति से काम किया जा रहा है. इसके अलावा अनेक शहरों में नई मेट्रो, हाई स्पीड रेल प्रोजेक्ट, डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर, इसके लिए भी काम चल रहा है. सरकार 400 रेलवे स्टेशनों का आधुनिकीकरण करने की दिशा में आगे बढ़ रही है. अगर मैं एविएशन सेक्टर की बात करूं, भारत में ये सेक्टर भी रिकॉर्ड गति से आगे बढ़ रहा है. इस गति को और तेज करने के लिए देश में करीब करीब 100 नए एयरपोर्ट और हेलीपैड बनाने पर काम किया जा रहा है.
उड़ान योजना के माध्यम से देश के टायर टू टायर थ्री शहरों में हवाई कनेक्टिविटी मुहैया कराने की कोशिश जारी है। भारत में 100 से ज्यादा नेशनल वाटरवेज बनाने पर भी काम किया जा रहा है। साथियों, इनके अलावा आज भारत में हाउसिंग फॉर ऑल, पावर फॉर ऑल, क्लीन फ्यूअल फॉर ऑल, हेल्थ फॉर ऑल। ब्यूरो रिपोर्ट, शालिनी प्लस, नवी दिल्ली। सायकल चालवा आरोग्य टिकवा, सायकल चालवा आयुष्य वाढवा अशा घोषणा देत सायकलीचं पुणे शहरातील रस्त्यावरती अवतरलेलं पाहायला मिळालं। या अभियानात अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला। पाहूयात ही बातमी। पुणे शहरातील टिळक, फर्गुसन, भांडारकर, गणेश खिंड, सेनापती बापट, कर्वे रस्ता यासह इतर प्रमुख रस्ते सायकलमय झाले। निमित्त होते लोकबिरादरी मित्रमंडळ ट्रस्ट पुणे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे सप महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आठवणीचं पुणे, सायकलीचं पुणे या संकल्पनेवरती आधारित दुसऱ्या पुणे सायक्लो मॅरेथॉनचं रविवारी सकाळी झालेल्या या पुणे सायक्लोथॉनला हेमलकसा येथील लोकबिरादरी प्रकल्पाचे अनिकेत आमटे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ नितीन करमरकर, पुणे स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ राजेंद्र जगताप, सप महाविद्यालयाचे प्राचार्य दिलीप सेठ यांनी ध्वज दाखवत प्रारंभ केला। यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे प्राध्यापक लोकबिरादरी मित्रमंडळ ट्रस्टचे शिल्पा तांबे, योगेश कुलकर्णी यांसह मान्यवर उपस्थित होते। स्नेहा गवळी, शालिनी प्लस, पुणे। मुलांचा चौकस आणि सृजनशील कलागुणांना वाव मिळावा, विज्ञान आणि गणित विषयाची आवड निर्माण व्हावी यासाठी अकोट नगर परिषद उर्दू शाळेमध्ये विज्ञान केंद्राची स्थापना करण्यात आली आहे। पाहूयात ही सकारात्मक बातमी। नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र आज अकोटमधील परवाज उर्दू शाळेतील 490 विद्यार्थ्यांसह अकोट तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या दृष्टीने प्रभावी ठरत आहे। या नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्रांतर्गत विद्यार्थ्यांसाठी आनुषंगिक विज्ञान आणि गणित विषयासाठी अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करण्यात आले असून प्रशिक्षित शिक्षकांसह हे विज्ञान केंद्र सज्ज झालं आहे। विद्यार्थ्यांना या केंद्राचा लाभ मिळत असून विद्यार्थी रोज नवनवीन प्रयोग या विज्ञान केंद्रात शिकत असल्याने त्यांना विज्ञान, गणित, भूगोल यासह विविध विषयातील ज्ञान अत्याधुनिक पद्धतीने मिळत असल्याने विद्यार्थी आनंद व्यक्त करत आहेत। अकोला जिल्ह्यातील 100% डिजिटल आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगत शाळा म्हणून नगर परिषदेच्या या शाळेने लौकिक प्राप्त केला असून यामुळेच केंद्र शासनाच्या विज्ञान केंद्रासाठी या शाळेची निवड झाली आहे। नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र असणारी ही तालुक्यातील एकमेव शाळा असल्याने अकोट तालुक्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थी आणि शाळेतील नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्राला भेट देऊन नवनवीन प्रयोग शिकत आहेत। जब से हमारे ये साइंस केंद्र आया है तो हमारे बच्चों में साइंस और मैथ्स के मुताबिक काफी दिलचस्पी बढ़ी है। बच्चे इन इंस्ट्रूमेंट का इस्तेमाल करके अपने जो साइंस के मुताबिक कॉन्सेप्ट है वो पूरे अच्छी तरीके से क्लियर कर रहे हैं। बच्चे का बाकायदा परेड होता है और बच्चे बहुत दिलचस्पी से यहाँ पर। ब्यूरो रिपोर्ट, शालिनी प्लस, अकोट। धकाधकीच्या जीवनात काम करत असताना मानवाच्या जीवनातील उत्साह कमी होतो, त्यामुळे उत्साह वाढवण्यासाठी हर्बा लाईफने पुण्यात सायकल मॅरेथॉनचे आयोजन केले होते। या मॅरेथॉनचे सायना नेहवाल आणि मेरी कॉम यांनी उद्घाटन केलं। हर्बा लाईफ न्यूट्रिशन फिटनेस फिट फॅमिलीज फेस्टच्या आयोजन पुण्यामध्ये करण्यात आले होते। 5 वेळा जागतिक स्तरावरती बॉक्सिंग चॅम्पियनशिप ठरलेल्या ॲथलेटिक मेरी कॉम, भारताच्या स्टार बॅडमिंटन खेळाडू सायना नेहवाल आणि हर्बा लाईफ भारतच्या फिटनेस प्रशिक्षक, समुपदेशक आणि क्रीडा वैज्ञानिक शायमल वल्लभ यावेळी उपस्थित होते। पुण्याच्या मगरपट्टा येथे लक्ष्मी लॉन्समध्ये या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते। या सायकल मॅरेथॉनचा फ्लॅग ऑफ सायना नेहवाल, मेरी कॉम यांच्या हस्ते करण्यात आला। धकाधकीच्या जीवनात काम करत असताना मानवाच्या जीवनातील उत्साह कमी होतो, त्यामुळे हा उत्साह वाढवण्यासाठी हर्बा लाईफने या सायकल मॅरेथॉनचे आयोजन केले होते। स्नेहा गवळी, शालिनी प्लस, पुणे। अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा लोणीच्या MIT संस्थेला विसर पडला असंच म्हणावं लागेल, कारण जगातील सर्वात मोठ्या व्यासाचा घुमट उभारलेल्या MIT श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मात्र त्या ठिकाणी उभारला नाही। लोणी येथे जगभरातील 54 संत, शास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञ यांचे भव्य पुतळे सभागृहात साकारले गेले, परंतु या महाराष्ट्रात ज्यांची परकीय आक्रमणापासून साधू संत, महंत आणि रयतेचे रक्षण केले, स्वराज्य आणि स्वाभिमानाचे तत्त्वज्ञान महाराष्ट्रातच नव्हे तर देशाला दिले, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा विसर MIT संस्थेला पडलाय।
संस्थेत छत्रपतींना स्थान नाही, यामुळे छत्रपती शिवाजी महाराज सन्मान कृती समितीने तीव्र निषेध करण्यासाठी हवेली उपविभागीय पोलीस अधिकारी सुहास गरुड आणि लोणी पोलीस स्टेशनचे PI क्रांतिकुमार पाटील यांना कृती समितीमार्फत निवेदन देण्यात आलंय. संत मंत आणि गौरवशाली इतिहास घडवणाऱ्या व्यक्तींचे पुतळे त्या प्रार्थना हॉलमध्ये उभे केलेले आहेत. त्या प्रार्थना हॉलमध्ये त्या पुतळ्याचं आणि त्या हॉलचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि देशाचे उपराष्ट्रपती यांनी केलं. परंतु त्या प्रार्थनास्थळामध्ये किंवा त्या घुमटामध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि जगविख्यात राजे म्हणून ज्यांची ख्याती आहे, जे रयतेचे राजे होते, ज्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये लोकशाहीची बीजं घातली, खरंखुरं सेक्युलर राज्य त्या काळामध्ये ज्यांनी अवलंबवलं, स्त्री पुरुष समानता आणि समता बंधुतेचं तत्त्व ज्यांच्या राज्यामध्ये होतं, रयतेला बरोबर घेऊन सर्व धर्म समभावी अशी ज्यांची ख्याती झाली, असे छत्रपती शिवाजीराजांचा मात्र पुतळा किंवा स्मारक त्या घुमटामध्ये नाही आहे, ही अतिशय निंदनीय बाब आहे. डॉक्टर विश्वनाथ कराड आणि MIT ने याचा खुलासा. तसेच लेखी आश्वासन देऊन 3 महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळ्याचे काम पूर्ण करावे, जगविख्यात घुमट हे विनाशुल्क नागरिकांसाठी खुले करण्यात यावे, गावकऱ्यांची आणि नागरिकांची माफी मागावी, अन्यथा कृती समिती MIT संस्थेच्या प्रवेशद्वारावरती शनिवारपासून ठिय्या आंदोलन करेल आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत पूर्व हवेलीतील 38 गावे चक्री उपोषण सुरू ठेवणार आहेत, असे छत्रपती शिवाजी महाराज सन्मान कृती समितीच्या वतीने MIT गुरुकुल या संस्थेला इशारा देण्यात आला आहे. कॉलेजने जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला नाही, त्याच्या निश्चितार्थ आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. आणि महाराज सन्मान कृती समितीकडून विकास भावंडे, कमलेश काबूर, सुहास आणि कांबळे वगैरे या सगळ्यांकडून निवेदन मिळालेलं आहे आणि योग्य ती कारवाई करू. सुनील थोरात, Shalini+, हवेली. पुणे रोड रनर्स आणि केंद्रीय माहिती प्रसारण विभागाच्या संयुक्त विद्यमाने पुणे हाफ मॅरेथॉनचे रविवारी पुण्यात आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनला पुणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पाहूयात हे वृत्त. सकाळी 5 वाजता महावीर जैन विद्यालयापासून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. लंडन येथील ऑलिम्पिकमध्ये भारताला पदक मिळवून देणारे धावपटू रामसिंग यादन, विनोद शहा यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. 21 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 6 किलोमीटर या 3 प्रकारात ही मॅरेथॉन पार पडली. या मॅरेथॉनला विभागीय आयुक्त दीपक म्हैसकर, वाहतूक पोलीस आयुक्त तेजस्वी सातपुते, पोस्टमास्टर जनरल KSinghavi, हौसेल काजी आणि केंद्र स्तरावरील वरिष्ठ अधिकारीही यावेळी उपस्थित होते. या मॅरेथॉनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत ही मोहीम ठिकठिकाणी राबवण्यात आल्याचे दिसून आले. तसेच राज्य सरकारच्या वतीने मतदार नोंदणीचे केंद्रही यावेळी सुरू करण्यात आले होते. या मॅरेथॉनमधून जे काही उत्पन्न मिळेल त्यातील काही देणगी ही केरळ पूरग्रस्तांना मदतीसाठी दिली जाणार आहे. दरम्यान महिला खुला पुरुष खुला गटातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते धनादेश, स्वच्छ भारत कार्ड देऊन गौरवण्यात आले. गुड मॉर्निंग पुणे. दिस इज माझा पहिला एक्सपिरियन्स होता की मीन्स कधी मी पळलो नव्हतो, फर्स्ट टाइम पळलो होतो. मीन्स एक्झॅक्टली मला माहीत नव्हतं, आयडिया नव्हता आहे मॅरेथॉनचं, बट ते मेसेज आला आणि मी त्या लिंकवर विजिट केलं आणि जो फॉर्मॅलिटीज होतं ते फिल केलं आणि मी जस्ट कॅज्युअली मी फॉर्म भरून टाकला आणि तो आणि आलो मॅरेथॉन. कसं वाटतं आज? खूप एकदम मीन्स एवढं कधी पळलो नव्हतो, फर्स्ट टाइम एवढं 6 किलोमीटर्स पळलो होतो. खूप आता फुल रिफ्रेश वाटत आहे, खूप चांगलं वाटतं मला. एक प्रकारचं स्वातंत्र्य असतं ॲक्च्युली, तेव्हा आपण कुठलाही विचार नाही करत आणि इट्स फॉर अ फन, पॅशन आहे. तर बूट असावेत नाचं नसावेत काही फरक नाही पडत. मी 2 वर्ष होतील आता, 1.5 वर्ष ट्रिटेशन, म्हणजे आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण एकदम कुठेच काही करत नाही. तर हे दिस इज द लाईक 1 or 2 hours, वी आर जस्ट फॉर आवर सेल्फ वी आर डुईंग इट. It was really great. I run with the Pune Roadrunners, so we all, they put a lot of effort into organizing and I've seen it from months back, a work in progress, so it's been really good. I think it's really important and you could even see on the race, runners aren't throwing their water bottles, they're being very disciplined, putting in the trash can, so I think it's really important for the whole world and especially for India. Sneha Gowli, Shalini+, Pune. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र उत्सवाला बुधवारपासून प्रारंभ होत आहे.
अवघ्या महाराष्ट्रातून आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात. त्यांचं स्वागत करण्यासाठी तुळजाई नगर सज्ज झालंय. पाहुयात या संदर्भातली ही बातमी. शारदीय नवरात्र अवघ्या काही दिवसावरती येऊन ठेपला असून तुळजाई नगरी भवानी भक्तांच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील राजेशहाजी महाद्वार यावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. ही विद्युत रोषणाई भाविकांचं मन आकर्षित करत आहे. पुणे येथील तुळजाभवानीचे भाविक विजय गुंडाळे आणि संजय कोळगे यांनी ही आकर्षक विद्युत रोषणाई केली असून ते गेल्या 6 वर्षापासून अखंडपणे देवीची सेवा म्हणून विद्युत रोषणाई करतात. आनंद साखरे, शालिनी प्लस, उस्मानाबाद. पुणे बेंगलोर हायवे वरती बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. या घटनेत स्कोडा या गाडीने अचानक पेट घेतला आणि काही क्षणात गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. मात्र सुदैवाने गाडीतील तिघेही वेळेत बाहेर पडल्याने पुढील अनर्थ टळलाय. सांगलीच्या पेट नाक्यापासून कामेरी येथे गाडीने रात्री 10:30 वाजता पेट घेतला. दरम्यान नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गाडीमधील तिघे हे सर्वजण कोल्हापूरमधील आहेत. तब्बल अर्धा तास गाडी पेटत होती. त्यानंतर अग्निशमन बंब तेथे आला आणि आग विझवली. मात्र गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, सांगली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोमवारी जळगाव जिल्हा दौऱ्यावरती येत असल्याची माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. मुख्यमंत्र्यांनी राबवलेल्या योजनांचा आढावा घेण्यासाठी हा दौरा असल्याचे महाजन यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी राबवलेल्या त्यांच्या महत्वाकांक्षी योजनांचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करण्याचा निर्णय घेतला असून त्याची सुरुवात नाशिक जिल्ह्यापासून झाली आहे. नाशिक येथील बैठक आटोपल्यावरती मुख्यमंत्री जळगावचा दौरा करणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्यामुळे प्रशासनाची चांगली धावपळ झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोमवारी 8 ऑक्टोबर रोजी जळगाव जिल्हा दौऱ्यावरती येत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. मुख्यमंत्री जामनेर येथील उपसा सिंचन योजनेचे भूमिपूजन करून विद्यापीठात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ नामकरण सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. बंदिस्त नाट्यगृहाचे उद्घाटन देखील करणार आहेत. सोमवारी सकाळी 10:15 वाजता माननीय मुख्यमंत्री मोदींचं आगमन विमानतळावर होईल. 10 वाजता लगेच आल्याबरोबर पहिली बैठक जिल्हा प्रशासनाचा सर्व आढावा माननीय मुख्यमंत्री मोदी घेतील. जवळपास 2.5 तास जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 2.5 तास हा कार्यक्रम चालेल. त्यानंतर 1 तास पोलीस विभागाची सर्व माहिती त्यांच्याकडून त्यांच्यासोबत त्यांची होणार आहे. त्यानंतर अर्धा तास ब्रेक घेऊन नवीन नाट्यगृह तयार झालेलं आहे त्याचं उद्घाटन करायचं आहे. तो कार्यक्रम तासभर चालेल. त्यानंतर विद्यापीठामध्ये बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आपण नामकरण केलेलं आहे कार्यक्रम विद्यापीठामध्ये होईल. 5:15 तो कार्यक्रम संपवून 5:30 विमानतळावर मुंबईला राहू. सचिन गोसावी, शालिनी प्लस, जळगाव. पदार्पणात सामनावीर ठरलेल्या पृथ्वी शॉ 6वा भारतीय खेळाडू ठरला आहे. तर पहिल्या सामन्यात सामनावीर ठरलेला तो भारताचा 3रा युवा खेळाडू आहे. पाहूयात ही बातमी. वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात 18 वर्षीय पृथ्वी शॉने दमदार प्रदर्शनाने सर्वांची मनं जिंकली. पृथ्वीने पहिल्या सामन्यात 134 धावांची शतकी खेळी केली. याच खेळीच्या जोरावरती पृथ्वी या सामन्यात सामनावीर ठरला. पहिल्या सामन्यात सामनावीर ठरणारा पृथ्वी भारताचा 6वा खेळाडू ठरला आहे. याशिवाय 18 वर्ष 329 दिवसांचा पृथ्वी पहिल्या सामन्यात सामनावीर ठरलेला भारताचा 3रा युवा खेळाडू आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर भारताकडून सर्वात कमी वयात म्हणजे 17व्या वर्षी सामनावीर ठरला होता. भारताकडून प्रवीण आमरेने 1992 साली दक्षिण आफ्रिकेविरुद्ध पहिल्या सामन्यात सामनावीर पुरस्कार पटकावला होता.
त्यावेळी आमरेंनी 103 धावांची खेळी केली होती. आमरेंनंतर जलद गोलंदाज आर पी सिंगने 2006 पाकिस्तानविरुद्ध पहिल्या सामन्यात 5 विकेट घेत सामनावीर पुरस्कार आपल्या नावावरती कोरला होता. आर पी सिंगनंतर रविचंद्रन अश्विनने 2011 वेस्ट इंडिजविरुद्ध पहिल्या सामन्यात 6 विकेट घेतल्या होत्या. या सामन्यात अश्विन सामनावीर ठरला होता. भारताचा सलामीवीर शिखर धवनही पहिल्या सामन्यात सामनावीर ठरला होता. शिखरने 2013 ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पहिल्या सामन्यात 187 धावांची खेळी केली होती. भारताचा सध्याचा स्फोटक खेळाडू रोहित शर्माचा सध्या कसोटी संघात समावेश नाही, मात्र रोहितची सुरुवातही धमाकेदार होती. रोहितने सचिनच्या शेवटच्या सामन्यात वेस्ट इंडिजविरुद्ध 177 धावांची खेळी केली होती. या खेळीमुळे रोहितला पहिल्या सामन्यात सामनावीर म्हणून निवडण्यात आलं होतं. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, मुंबई. अभिनेत्री तनुश्री दत्ता हिने नाना पाटेकर यांच्यावरती लैंगिक शोषणाचा आरोप केल्यानंतर अनेकांनी तनुश्रीला पाठिंबा दिला, तर काहींनी मात्र तिच्या विरोधात जात वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेते अन्नू कपूर यांनी मात्र याविषयी आपलं मत मांडताना एक वेगळा दृष्टिकोन ठेवला आहे. पाहूयात हे वृत्त. अभिनेत्री तनुश्री दत्ता हिने नाना पाटेकर यांच्यावरती लैंगिक शोषणाचे आरोप करत सर्वांच्याच भुवया उंचावल्या. 2008 हर नो ओके प्लीज या चित्रपटाच्या सेटवरती नानांनी आपल्याशी असभ्य वर्तन केल्याचा आरोप तिने केला होता, ज्यानंतर संपूर्ण कलाविश्वात एकच चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. नानांबद्दलच्या या वक्तव्यानंतर अनेकांनी तनुश्रीला पाठिंबा दिला, तर काहींनी मात्र तिच्या विरोधात जात वक्तव्य केल्याचं पाहायला मिळालं. कलाविश्वात अनेकांनी या विषयावर कोणतीच प्रतिक्रिया न देणं सोयीचं समजलं, पण अभिनेते अन्नू कपूर यांनी मात्र याविषयी आपलं मत मांडत एक वेगळा दृष्टिकोन मांडला आहे. एका पत्रकार परिषदेत माध्यमांशी संवाद साधताना अन्नू कपूर म्हणाले, येथे एका महिलेला अनादर झाला आहे. जर तिने केलेले आरोप खरे आणि सिद्ध होत असेल तर दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. दो चीज आहे, सुन लो. एक स्त्री की मर्यादा के ऊपर हाथ रखा गया, स्त्री का निरादर किया गया, स्त्री की तौहीन की गई, और अगर ये सिद्ध होता है और ये बात सच्ची है तो जिसने किया है उसको उस अपराध का दंड मिलना चाहिए. ठीक है, वो नाना पाटेकर हो या अन्नू कपूर हो या सोहेल ततारी हो या नरेंद्र मोदी हो, स्त्री का अपमान, स्त्री की अस्मिता के साथ खिलवाड़ बिल्कुल बर्दाश्त नहीं किया जाएगा. परंतु आप प्रूफ लाइए और जिसको दंड देना है वो दंड दीजिए. बगैर प्रूफ के आप किसी भी व्यक्ति के ऊपर अगर सिर्फ लांछन लगाती हैं तो लांछन लगाने के साथ साथ इतने सारे प्रश्न सामने आ गए हैं, उसका जवाब दे दीजिए. जवाब ये पूछा जा रहा है. आज हमारे महाराष्ट्र के उप जो गृह मंत्री, उन्होंने बहुत अच्छी बात की. आप पुलिस में रिपोर्ट लिखाइए ना, आप मीडिया के सामने क्यों ट्रायल कर रही है भाई? जो स्त्री की स्मिता से खेलते हैं, अगर प्रूफ हो जाए तो अंदर कर दो, फांसी चढ़ा दो. अब तो फांसी आ गई है ना, सीधा क्लियर बात है यार. लेकिन मुझसे ये सुनवाना कि तनुश्री दत्ता गलत है कि नाना पाटेकर गलत है, बगैर सत्य को जाने हुए किसी को भी ना तो मैं गलत बोलूंगा ना सही बोलूंगा. क्लियर है? सर, हमारे गृह मंत्री कह रहे हैं कि आपने पुलिस में रिपोर्ट क्यों नहीं लिखवाई, तो फिर प्रश्न उठने खड़े होते हैं. नाना पाटेकर के भी सपोर्ट में कुछ लोग, अरे मैंने नाना पाटेकर के साथ काम किया, बल्कि मेरी लाइफ की जो पहली फिल्म मैंने डायरेक्ट और प्रोड्यूस की उसका मेन हीरो तो नाना पाटेकर था. लेकिन मैं इतना बता सकता हूँ, उस टाइम के ऊपर नाना पाटेकर 65 लाख रुपए लेता था, लेकिन फिल्म का सब्जेक्ट देखने के बाद, फिल्म की स्क्रिप्ट पढ़ने के बाद, नाना पाटेकर ने मेरी फिल्म 21,000 रुपए में की थी. मैं तो प्रत्यक्षदर्शी गवाह हूँ, वहां पर तो ऐसा कुछ नहीं हुआ. सो प्रश्न उठ रहे हैं. मैं ये बिल्कुल नहीं कह रहा कि मैं तनुश्री के साथ नहीं हूं, नहीं, मैं हर उस स्त्री के साथ हूं जिसकी अस्मिता के साथ खिलवाड़ किया गया है, वो तनुश्री हो कि राखी सावंत हो, मुझे कोई फर्क नहीं पड़ता. ब्यूरो रिपोर्ट, शालिनी प्लस, मुंबई. भारतीय संघाचा कर्णधार विराट कोहली ने बीसीसीआयला एक नियम बदलण्याची विनंती केली आहे. मॅच दौऱ्यादरम्यान खेळाडू आणि त्यांच्या पत्नीला सोबत राहण्याची परवानगी द्यावी असं विराटने म्हटलंय. कोहलीने याबाबत बीसीसीआयच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे. तसेच यासंदर्भात क्रिकेट प्रशासकीय समितीचे प्रमुख विनोद राय यांनाही कल्पना देण्यात आली आहे. विराटच्या विनंतीनंतर क्रिकेट प्रशासकीय समितीने भारतीय संघाचे सध्याचे व्यवस्थापक सुनील सुब्रमण्यम यांना समितीकडे अधिकृतरित्या पत्र लिहिण्याची मागणी केली आहे. मात्र याबाबत तात्काळ कोणताही निर्णय घेतला जाणार नाही, त्यामुळे
BCCI यावरती काय निर्णय घेणार याकडे खेळाडूंचं लक्ष लागलं आहे. काही आठवड्यांपूर्वी ही विनंती करण्यात आली होती, मात्र BCCIच्या धोरणानुसार याबाबत व्यवस्थापकांना अधिकृत विनंती करावी लागणार आहे. त्यानंतर त्यावरती निर्णय घेतला जाणार आहे. अनेक क्रिकेटर्सच्या पत्नी त्यांच्यासोबत असतात, त्यामुळे खेळाडूंना पत्नीसोबतच राहता यावं असं विराटला वाटतं. परदेश दौऱ्यात पत्नी किंवा गर्लफ्रेंड यांना सोबत नेण्याबाबत देशाचे वेगवेगळे नियम आहेत, मात्र बहुतेक संघांमध्ये खेळाडूंसोबत फॅमिलीला पाठवण्यास परवानगी नाही. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, मुंबई. शेवटी पुन्हा एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. मुंबईतल्या धोकादायक जाहिरात फलकांचा मुद्दा ऐरणीवर, हजारोंच्या संख्येत अनधिकृत जाहिरात फलक असल्याची माहिती आली समोर. राष्ट्रवादीचं ऑफिस कुठे, उदयनराजेंना माहिती नाही, बैठकीनंतर उदयनराजेंची एंट्री. पुन्हा एकदा पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, नागरिकांमधून तीव्र नाराजी. मोदी म्हणतात देश विदेशातील गुंतवणूकदारांसाठी सर्वोत्तम संधी हीच, ज्येष्ठमुळे देशात सर्वात मोठा टॅक्स रिफॉर्म शक्य. आणि सायकलीचं पुणे अभियानात मान्यवरांचा मोठा सहभाग. तुर्तास बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेट आणि घडामोडींसाठी पात्र शालिनी प्लस, प्रतिबिंब वास्तवतेचं. नमस्कार.